54व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात दिनेश भोसले आणि दिग्दर्शित केल्लो गाथन या कोंकणी चित्रपटाच्या प्रदर्शनात महोत्सवाच्या गोयच्या फिल्म विभागाक सुरुवात झाली। शेनवारा सकाळी हिमांशु सिंग दिग्दर्शित पीस लिली सेंट कॅसल आणि प्रवीण चौगुलेचो यशोदा हे गोयच्या विभागातले 2 लघुपट प्रदर्शित झाले। निलेश मालकर हांणी दिग्दर्शित केल्लो हॅशटॅग एमोजी, क्रिस्ट सिल्वाचो क्रेझी मोगी तशेंच राजाराम गोपाळ तुरी हांचो मारवट आणि ट्रॉय रिबेरोचो द विटनेस ही फिल्मां प्रदर्शित जावपाची आसात।